त्यामुळे मला वाटतं अशीच गोसेवा ही निरंतर चालू द्या, त्याचं निश्चित फळ प्राप्ती ही आपण सगळ्या लोकांना निश्चित, ज्याला आपण म्हणतोय की मनशांती आणि तनशांती, म्हणजे ज्याला जर मनाची शांती जर कुठं मिळत असेल आणि जर ती मिळायची असेल तर नक्कीच यापुढं या सप्त गोमातेच्या मंदिरामध्ये असंच कार्यरत राहील आणि ती मनशांती आपल्या सगळ्या लोकांना प्राप्त होईल। फ्लैट में रहने वाले वो गाय कहाँ रखेंगे? गाय को सीढ़ियाँ चढ़ाकर कैसे ले जाएंगे? इसलिए ऐसी व्यवस्था की गई है। गौशाला है, शहर में कई गौशाला है, जहाँ जाना, गाय का दर्शन करना, उनकी सेवा करना।